हरे कृष्णा सर्वांना. भगवद्गीता अध्ययनाचा 18 दिवसाचा आपला कोर्स मध्ये मी कृष्ण भक्त ललिता वाणी सगळ्यांचं स्वागत करते. आजचा आपला दुसरा दिवस म्हणजे दुसरा अध्याय. सर्वप्रथम मी प्रणाम मंत्र म्हणते आणि मग आपण सुरुवात करूया अध्यायाला. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा. गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. नमो विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामी इति नामिने. नमस्ते सरस्वती देवी गौरवाणी प्रचारिणे निर्विशेषा शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर शिवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम राम हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा सर्वांना. पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत आहे. माझा आवाज येतोय? स्क्रीन दिसतेय सगळ्यांना? हरे कृष्ण. हरे कृष्ण. आपण आता आपल्या अध्यायाला सुरुवात करूया. अध्यायाला सुरू करण्यापूर्वी आपण श्री श्री राधा गोविंद यांना साष्टांग वंदन करूया. त्याच्यानंतर शील प्रभुपाद यांनाही साष्टांग वंदन करूया. त्यानंतर हा कोर्स ज्यांच्यामुळे शक्य झाला, जसं मी काल तुम्हाला सांगितलं, नामनिष्ठ दास प्रभू ज्यांच्या प्रेरणेमुळे, ज्यांच्या संकल्पनेमुळे आज आपण घरी बसल्या हा गीतेचा खूप छान आनंद लुटतो आहे, तर त्यांनाही साष्टांग वंदन करते मी. आणि त्याच्यानंतर जे सगळी टीम जी आहे की आपण हा जो छान कोर्स सुरू आहे याच्यामध्ये एक जी कृष्ण सेवकांची टीम आहे ती कार्यरत आहे. ते कृष्ण सेवा देत आहेत काही ना काही त्यांच्या वेळात वेळ काढून, आणि त्याच्यामुळे हा आपला कोर्स जो आहे 18 दिवसाचा हा खूप छान पद्धतीने दर महिन्याला एकदम छान होत असतो, पार पाडत असतो. तर त्या सगळ्यांनाही मी वंदन करते आणि आपण अध्यायाला सुरुवात करूया. आपल्या आजच्या अध्यायाचं नाव आहे गीतेचा सारांश. आता तुम्ही म्हणाल दुसऱ्या अध्यायाचं नाव तर गीतेचा सारांश असं का दिलेलं आहे? आता आपण सगळीकडे जेव्हा बघतो, म्हणजे कुठेही जर तुम्ही कुठलंही गीतेचं पुस्तक घेतलं किंवा तर तुमच्या घरी असेल, तर गीतेच्या अध्यायाचं दुसरं नाव असतं की सांख्य योग. सांख्य म्हणजे संन्यास. तर इथे गीतेचा सारांश असं का नाव दिलेलं आहे तर आपल्याला त्या अध्यायाच्या ओघाने कळणारच आहे. पण मी हे सांगते की दुसऱ्या अध्यायामध्ये भगवंतांनी हळूहळू सगळ्या ज्या गीत म्हणजे 18 अध्यायामध्ये जे जे विस्तृतपणे सांगितलेलं आहे, तर ते जे काही पॉइंटर्स म्हणू शकतो किंवा ते जे मुद्दे जे आहेत किंवा जे भगवंतांना अर्जुनाला जे सांगायचं आहे त्याची सुरुवात किंवा
ते मुद्दे भगवंतांनी दुसऱ्या अध्यायात मांडलेले आहेत आणि त्याचा विस्तृत मग प्रत्येक एकेका अध्यायामध्ये त्याचं त्या मुद्द्यांचं विश्लेषण आहे. आणि म्हणून गीतेचा सारांश की ज्याच्यामध्ये संपूर्ण 18 अध्यायांचा सारांश त्या दुसऱ्या अध्यायामध्ये आलेला आहे. आणि म्हणून श्रील प्रभुपाद यांनी आपल्या ह्या अध्यायाचं नाव गीतेचा सारांश असं दिलेलं आहे. तर कालचा आपला आपण अध्याय सुरू करण्याच्या आधी एक 5 मिनिटं आपण रिकॅप घेऊया किंवा काल कोणाला काय आठवतंय का कालचं तर ते बघूया. काल आपण काय पाहिलं तर रणांगणावरील सैन्याचं निरीक्षण. म्हणजे कालचा आपला जो पहिला अध्याय होता अर्जुन विषाद योग, त्याच्यामध्ये युद्धासाठी सगळे जमलेले होते. पांडव सेना होती, कुरु सेना होती आणि दोन्ही समोरासमोर आले होते. धृतराष्ट्र चौकशी करतायत त्यांच्या दालनात बसून की काय करतायत माझे मुलं आणि पंडूचे मुलं काय करता आहेत. दुर्योधनाला कुठेतरी भीती वाटत होती की हे सगळं काय मला तर म्हणजे दुर्योधनाने कुठेतरी पांडवांच्या सेनेला किंवा पांडवांना अंडर एस्टिमेट केलं होतं. जरी ते धनुर्धारी होते, जरी ते शूरवीर होते, तरी त्यांच्या बाजूने एवढे लोक असतील किंवा एवढं सैन्य बळ असेल हे त्यांनी प्रेडिक्ट केलं नव्हतं. की म्हणजे हे त्यामुळे त्यांना थोडासा आश्चर्याचा धक्का, भीती वाटत होती की आणि एवढं सुंदर पद्धतीने ती व्यूह रचना केलेली होती. आणि अशातच जेव्हा शंखाचा निनाद झाला, शंखाचा निनाद कसा झाला, हृदयानी वेदारयत नभश्च पृथ्वी चैव. म्हणजे काल काय सांगतात अध्यायामध्ये की पृथ्वी आणि आकाश दोघं अगदी दुमदुमून गेले होते आणि त्यामुळे कुरुसेनेची हृदयाचा ठोका चुकला होता. आणि हे सगळं कुठेतरी सुरू असताना आपण युद्धाची काय रणनीती आखायची असं कुठेतरी विचार मनात आला. आणि अर्जुन भगवंतांना सांगता आहेत, श्रीकृष्ण जे त्यांचे सारथी होते, की मला पुढे घेऊन चला माझा रथ आणि बघू आपण काय काय आहे. आणि पुढे जसा जसा रथ पुढे जातोय तसं तसं त्यांच्या विचारांना, त्यांच्या बुद्धीला अनेक फाटे फुटता आहेत. आणि तेच म्हणजे अनेक विचार मनात सुरू झालेले, विचारांचं काहूर सुरू झालेलं आहे. अरे हे तर माझे आजोबा, हे तर माझे गुरु, हे तर माझे काका, हे माझे भाऊ, हे माझे पुतणे, आणि हा तर माझा मित्र, हा गुरु बंधू. म्हणजे असे अनेक आप्तेष्ट असे समोर जे आहेत आणि त्यांच्या विरुद्ध गांडीव धरून अर्जुन उभा आहे. आणि हे सगळं सुरू असताना मनात कुठेतरी काहूर विचारांचा कल्लोळ झाला. आणि तेच 5 विचार मला कोणी सांगू शकेल का की अर्जुनाला काय वाटलं होतं? मला आता हँडरेस करून सांगा. तुम्ही अनम्यूट करू शकता की अर्जुनाला काय वाटलं होतं की आणि म्हणून अर्जुनाने गांडीव खाली ठेवलं. कोणी सांगू शकेल? आठवतंय का? हरे कृष्ण. कोणाला ती 5 कारणं आठवतायत का की अर्जुनाने युद्धाला नाही सांगितलं, मी युद्ध नाही करणार असं? कोणालाच आठवत नाही? तुम्ही अनम्यूट करू शकताय ना? हा बोला भारती माताजी. हरे कृष्ण माताजी. हा बोला. त्यांच्या मनात एक करुणा होती, जागृत झाली. आणि बरोबर. हा, कुणाला असं वाटलं हे युद्ध करणं म्हणजे असमंजसपणाच आहे. आणि त्यामुळे त्यांनी त्यांच्या मते असं त्यांना वाटलं की हे एक प्रकारचं पाप आहे असं त्यांना ते वाटलं होतं. आणि त्यामुळे त्यांनी ते युद्ध न करण्याचा निश्चय केला आणि त्यांनी ते गांडीव खाली ठेवला. खूप छान. आणखीन एक होतं, आठवत नाहीये मला. नाही हरकत नाही. खूप छान, मस्त प्रयत्न. आणि इथे प्रवीण प्रभूजींनी पण चॅट मध्ये सांगितलेलं आहे की सगळे आमचेच रिलेटिव्ह म्हणजे आप्तेष्ट आहेत. आणि खूप छान. म्हणजे बघा अर्जुनाला काय विचार होते की त्यांना मनात वाटलं की हे तर सगळे माझेच नातेवाईक आहेत. म्हणजे त्यांच्याबद्दल दयाभाव निर्माण झाला की मी माझ्याच लोकांना कसं मारू शकतो आणि मी यांना मारून मला आनंद मिळेल का? तर नाही. त्याच्यानंतर यांना मारल्यानंतर अरे हे तर माझे ज्येष्ठ आहेत. आपण ज्येष्ठांना आपल्याला आपल्या धर्मात काय आहे की आपल्याला काय शिकवलंय लहानपणापासून, आपण नेहमी आपल्यापेक्षा जे ज्येष्ठ असतात त्यांना आपण नमस्कार करतो, त्यांना आपण वंदन करतो.
आणि त्यांच्यावर आपण शस्त्र उगायचं म्हणजे आपल्याला पाप तर नाही लागणार, आपल्याला पाप लागेल. परत हे सगळे माझे कुटुंबीय आहेत, म्हणजे कुठेतरी मी माझ्याच हाताने माझ्या कुटुंबाचा नाश करतो आहे. आणि हे सगळ्या विचारांचा हा जो काहूर आहे, त्यामुळे काय चूक काय बरोबर हे कुठे कळत नाही आहे. आणि म्हणून ही जी 5 कारणं आहेत, करुणा, आनंद नाही, पाप, कौटुंबिक परंपरा, असमंजस्य, इथे आपला कालचा अध्याय संपला होता. आणि आपण आजच्या अध्यायाला सुरुवात करूया. अजूनही आपली भगवद्गीता सुरू झालेली नाही आहे. अजूनही म्हणजे भगवंताचे बोल सुरू झालेले नाही आहेत. अजूनही अर्जुनच बोलत आहेत की मला हे वाटतं आहे. मला सुरुवातीला युद्धाचं वर्णन होतं, त्याच्यानंतर भगवंत अर्जुन सांगता आहेत की मला हे वाटतंय, मला ते वाटतं आहे. आणि आज आपण आजच्या भागात काय बघणार आहोत की अर्जुनाच्या आक्षेपांवर कृष्णाचे निराकरण. म्हणजे भगवंतांनी एकदम खूप त्यांना जे जे प्रश्न पडले होते किंवा त्यांना जे जे मनात विचार होते की त्यांच्या मनात जो काहूर निर्माण झाला होता, त्या प्रत्येक प्रश्नाला त्यांनी की काय उत्तर आहे किंवा काय तोडगा आहे ते भगवंतांनी ह्या अध्यायापासून सुरुवात केलेली आहे. तर आजच्या अध्यायात आपल्याला काय बघायचं आहे, तर जी 5 कारणं आहेत. तर पहिलं कुठलं, करुणा. मग त्याच्यावर भगवंतांनी ज्ञान दिलेलं आहे. त्याच्यानंतर आनंद नाही, म्हणजे त्याच्यावर भगवंत कर्मकांड सांगता आहेत, पापी प्रतिक्रिया, बुद्धियोग सांगता आहेत. त्याच्यानंतर असमंजस्य, स्थिताधीर मुनी म्हणजे काय, आणि पारिवारिक परंपरा नष्ट कशा होणार नाहीत किंवा होतील हे भगवंत आज सांगणार आहेत. तर हे असमंजस्य म्हणजे जो अर्जुनाच्या मनातला विचार काय होता की मी जरी विजय प्राप्त केला तरी मला फायदा काय, कारण की सगळेच माझेच आप्तेष्ट यांचाच मृत्यू होणार आहे, माझ्याच हातून मी त्यांना मारणार आहे आणि तेच माझ्या समोर युद्धभूमीवर उभे आहेत. आणि हाच विचार कुठेतरी मनात ठेवून जो मनामध्ये जी दोलायमान अवस्था आपण जी म्हणतो की जो डायलेमा आपण म्हणतो की तो जो अर्जुनाच्या मनात सुरू आहे. आणि मग त्याच्यानंतर ते भगवंताला कुठेतरी शरण गेलेले आहेत की खूप मनामध्ये काहूर माजलेला आहे. शेजारी आपलं धनुष्यबाण जो आहे तो खाली ठेवलेला आहे, रथावर बसलेले आहेत, ते जे उभे होते ते बसलेले आहेत आणि भगवंताला म्हणत आहेत, कार्पण्य दोष उपहत स्वभाव पृच्छामि त्वाम धर्म समूढ चेता यच्छ्रेयस्यानिश्चितं ब्रूहि तन्मे शिष्यस्तेहं शाधी मा त्वां प्रपन्नम. माताजी वाचा. माझ्या दुर्बलतेमुळे मी माझ्या कर्तव्याबद्दल गोंधळून गेलो आहे आणि माझी मनशांती नष्ट झाली आहे. अशा स्थितीत माझ्यासाठी निश्चितपणे सर्वात श्रेयस्कर काय आहे याबद्दल मी तुम्हाला विचारित आहे. मी तुमचा शिष्य आहे आणि तुम्हाला शरण आलो आहे. कृपा करून मला उपदेश करा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग अर्जुन काय सांगता आहेत भगवंतांना की मला माझ्या मनामध्ये असंख्य विचार आहेत, त्यामुळे ठोस असा ठाम निर्णय मी घेऊ शकत नाहीये किंवा मी ठाम विचार करू शकत नाही आहे. काय चूक आहे, काय बरोबर आहे हे समजत नाही आहे. काय चूक काय जेव्हा चूक आणि बरोबर किंवा योग्य आणि अयोग्य माहिती असतं तेव्हा कसं असतं की तेव्हा गोष्टी आपल्याला समजतात की का हे योग्य आहे, हे अयोग्य आहे, हे ब्लॅक आहे, हे व्हाईट आहे, हे काळं आहे, हे पांढरं आहे. आपण बरोबर डिफरन्शिएट करू, म्हणजे त्यातला फरक आपण बरोबर करू शकतो. पण दोन्ही पांढरे आहे, दोन्ही काळे आहे, दोन्ही अयोग्य आहेत किंवा दोन्ही योग्य आहेत. आणि मग असं जेव्हा असतं तेव्हा कुठेतरी आपल्याला आपली जी मनाची जी अवस्था असते आणि तीच कुठेतरी अर्जुनाची झालेली आहे. आणि म्हणून अर्जुन भगवंतांना सांगता आहेत की माझं मन आता म्हणजे माझ्या मनात असंख्य विचार सुरू आहेत, त्यामुळे चूक बरोबर ह्याच्या पलीकडे मी गेलेलो आहे की काय योग्य काय अयोग्य मला समजत नाही आहे. तर तुम्हाला मी शरण आलेलो आहे. मी तुम्हाला गुरु म्हणून स्वीकारतो आहे आणि तुम्ही मला शिष्य म्हणून स्वीकारा. जर मी त्या योग्यतेचा वाटत असेल तर तुम्ही मला शिष्य म्हणून स्वीकारा आणि मला उपदेश करा. तुम्ही जे सांगाल तुमची आज्ञा मी शिरोधार्य मानेन आणि मी तसंच करेल, कारण आता मला काहीही समजत नाही आहे. माझ्या मनामध्ये विचारांचा काहूर माजलेला आहे. आणि इथेच अर्जुनाने भगवंतांना शरण गेलेला आहे. आणि मग असं का झालं, कारण की आपण जे असतो, अर्जुन झालं किंवा मनुष्य जे असतो हा सामान्य असतो किंवा म्हणजे त्या मनुष्याचे जे इंद्रिय जे असतात ते सदोष पूर्ण असतात, ते निर्दोष असे नसतात.
आता सदोष म्हणजे तर त्याच्या आधी भगवंतांकडे ते का गेले आणि हे का आहे तर आपण बघूया. ठीक आहे. आता इंद्रिय आपली सदोष का आहेत, तर आता इथे आपल्याला हे जे दिसत आहे एक होरायझन सारखं दिसतंय, बरोबर, म्हणजे क्षितिज. म्हणजे आपण बरोबर जर लांब, म्हणजे आपण कुठेतरी चाललेलो आहे, ड्रायव्हिंग करतोय, कुठेतरी बाहेर फिरायला चाललो आहे, तर लांब असं आपल्याला छान सुंदर आकाश आणि पाणी आणि असे डोंगर असे छान असे सगळे एक झालेले दिसतात, सगळं होरायझन क्षितिज, आणि खूप छान वाटतं लहानदायक असं. जशी जशी आपली गाडी हळूहळू पुढे जाते, मग आपल्याला हळूहळू काय दिसायला लागतं की आपण त्या डोंगराजवळ जायला लागतो. अजून पुढे गेलं की त्या डोंगरावर आपल्याला एक झाड दिसतं, आणि मग जसं आपण हळूहळू पुढे जातोय मग आपल्याला समजतं हे झाड कुठलं आहे. मग पेरूचं झाड आहे, चिकूचं झाड आहे, आंब्याचं झाड, म्हणजे कुठल्या कशाचं झाड आहे हे आपण त्याच्या जवळ जातो तेव्हा समजतं. अजून जेव्हा जवळ जातो तेव्हा त्या झाडावरच्या फांदीवर एक पक्षी बसलेला आहे ते समजतं. आणि हे म्हणजे केव्हा की जेव्हा आपण, म्हणजे याचा अर्थ काय की जेव्हा आपण लांब होतो तेव्हा तो पक्षी त्या झाडावर बसला नव्हता का, किंवा तिथे ते झाड नव्हतं का, ते झाड तिथं अस्तित्वात होतं. पण आपण खूप लांब होतो, तो जो अंतर होतो, तो जो पल्ला जो होता खूप लांब होता, आणि जसं आपण जवळ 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 जाऊ लागलो तसं आपल्याला ते झाड दिसू लागलं, त्या झाडावरचा पक्षी दिसू लागला. तो पक्षी त्या झाडावरचं फळ खातो आहे हे आपल्याला कळलं, कारण त्याच्या आपण जवळ गेलो. आणि असंच आपलं कुठेतरी भगवंताबरोबर झालेलं असतं. आता आपण भगवंत, श्रीकृष्ण किंवा म्हणजे आपण कोणाचंही नाव घेतलं तर आपल्या डोळ्यासमोर एक लख्ख असा प्रकाश असतो, किंवा डोळे मिटले की आपल्याला काही म्हणजे त्याची जाणीव नसते की तो कसा आहे, त्याचं काय ऐश्वर्य काय आहे, किंवा त्याचं रूप कसं आहे. मुळात ते रूप आहे, सगुण आहे, निर्गुण आहे, काही आपल्याला माहित नसतं, कारण आपला खूप लांबचा पल्ला आहे. आपण खूप दूर आहोत, इतके दूर आहोत, इतके दूर आहोत की आपल्याला नाही समजत. मग आपण जवळ कसं जवळ गेलो, आपण अजून जर जवळ गेलो तर आपल्याला त्याचं अंधुकसं असं रूप दिसायला लागतं, किंवा कुठेतरी त्याचं चतुर्भुज रूप आपल्याला अंधुकसं असं दिसायला लागतं. आणि जेव्हा आपण आणखीन जवळ जातो, आपण जेव्हा तेव्हा आपल्याला त्या भगवंताचं मोहक असं छान श्याम सुंदर असं रूप दिसतं. तर पण हे जे रूप दिसण्यासाठी किंवा हे आपल्याला काय करायचं आहे की आपल्याला तो लांबचा असा जो पल्ला आहे, आपण आता सध्या ह्या स्टेजला आहोत, बरोबर, तर आपल्याला तो पल्ला आपल्याला गाठायचा आहे. तो पल्ला खूप मोठा आहे, आणि मग तो कसा गाठायचा, किंवा कसं आपण ते मोहक रूप आपण कसं, ती छबी आपण कशी आपल्या डोळ्यासमोर दिसू शकते, किंवा कशी आपल्याला त्याचं दर्शन होऊ शकतं, तर हे याचं वर्णन आपल्याला पुढे भगवद्गीतेमध्ये केलेलं आहे. आता आपण गीतेमध्ये परत आपण अध्यायाकडे वळूया. तर अशा ह्या भगवंताला अर्जुन शरण गेलेले आहेत, आणि अर्जुनाचं जर पूर्णपणे जे काही होतं ते सगळं भगवंतांनी ऐकून घेतलं. म्हणजे आपल्याला, मी म्हणते ना, कालच मी तुम्हाला म्हटलं की भगवद्गीता आपल्याला प्रत्येक वेळी काही ना काहीतरी शिकवत असते, काहीतरी देत असते. जर आपण वारंवार वाचत गेलो किंवा आपल्याला तर ते उलगडत जातं, समजत जातं. तर आता बघा, कालच्या भागामध्ये आणि आताचा हा 13वा श्लोक आहे, म्हणजे 13व्या श्लोक पर्यंत भगवंतांचा एकही श्लोक नाही किंवा भगवंत काहीच बोललेले नाही. भगवंतांना गुरु ठेवलेला आहे, गुरु मानलेला आहे, पण हीच खरी गुरुची काय असते, ओळख असते, की गुरु काय करतात की गुरु आधी सगळं ऐकून घेतात. आपल्या शिष्याची काय अडचण आहे किंवा त्याचं काय म्हणणं आहे, अडचण असू दे पण त्याचं म्हणणं काय आहे, तो माझ्याकडे आलेला आहे, त्याचं काय म्हणणं आहे, त्याच्या विचारांचं काय, असं मध्येच कालच्या ह्याच्यात नाही की अरे अर्जुना तू काय बोलतोयस. ते सारथी होते ना, त्यांच्या मनात काही विचार आहेत ते जे भडाभडा बोलता आहे, तिथेच त्यांना हे केलं असतं की नाही तू हे चुकीचं बोलतोयस, हे बरोबर नाही, असं नाही तसं नाही, म्हणजे काहीतरी त्यांना तिथेच मध्येच त्यांचा तो बोलणं त्यांनी बाजूला केलं असतं किंवा त्यांना मध्येच त्यांना थांबवलं असतं. पण भगवंतांनी असं काही केलं नाही, कारण ते एक गुरु कसा असावा तसं त्यांना एक समाजापुढे, एक मानवापुढे त्यांना त्यांना त्या गुरु कसा असला पाहिजे किंवा कसा असावा हे उदाहरण त्यांना मांडायचं होतं. आणि म्हणून भगवंत शांत होते आणि ऐकत होते सगळं, की अर्जुनाला काय वाटतं आहे, काय म्हणणं आहे, असा का विचार मनात आला, का शस्त्र बाजूला ठेवलं. आणि मग पुढे आता भगवंतांनी सुरुवात केलेली आहे. आता भगवंत काय सांगता आहेत, देहिनोऽस्मिन् यथा देहे कौमारं यौवनं जरा तथा देहांत प्राप्ती धीरस्तत्र न मुह्यति. माताजी,
हरे कृष्ण माताजी. ज्याप्रमाणे देहधारी आत्मा अविरतपणे या देहात बालपणापासून तारुण्यात आणि तारुण्यातून म्हातारपणात जात असतो, त्याचप्रमाणे मृत्यूनंतर जीवात्मा दुसऱ्या देहामध्ये प्रवेश करतो. अशा स्थितंतरामुळे धीर मनुष्य गोंधळून जात नाही. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आता इथे भगवंतांनी सुरुवात केलेली आहे एक एक प्रश्नांना उत्तर द्यायला. तर आता इथे भगवंतांनी काय अर्जुनाच्या मनात काहूर माजला होता. तर पहिलंच काय होतं की की करुणा निर्माण झाली. करुणा का निर्माण झाली? कारण की समोर आपले आजोबा आहेत. म्हणजे मी एक नातू, म्हणजे माझं कर्तव्य, मी एक नातू म्हणून काय करू, की मी एक गुरुबंधू म्हणून काय करू, मी एक शिष्य म्हणून काय करू, की मी एक क्षत्रिय म्हणून काय करू. म्हणजे जेव्हा आयडेंटिटी क्रायसिस म्हणतो की नाही, म्हणजे जेव्हा आपल्याला योग्य आणि अयोग्यामधला आपण फरक समजू शकतो, पण जेव्हा सगळ्याच गोष्टी योग्य आहेत किंवा सगळ्याच गोष्टी अयोग्य आहेत, मग त्याच्यामधलं काय आपल्याला सिलेक्ट करायचंय किंवा काय आपण कशाला आपण महत्व दिलं पाहिजे. तर हा जो गोंधळ होता की अरे मी तर त्यांचा नातू आहे, मग नातू म्हणून माझं त्यांच्याबद्दल कर्तव्य आहे, मी तर हे तर माझे पुतणे आहेत, मग काका म्हणून माझं त्यांच्याबद्दल कर्तव्य आहे, हे माझे भाऊ आहेत, भाऊ म्हणून माझं त्यांच्याबद्दल कर्तव्य आहे, हे माझे गुरु आहेत ज्यांनी मला शिकवलं, आज मी धनुर्धारी ज्यांच्यामुळे झालं, तर एक शिष्य म्हणून माझं त्यांच्याबद्दल कर्तव्य आहे. मग हे सगळे कर्तव्य पार पडत असताना मी हे कर्तव्य पार पाडू का मी एक क्षत्रिय म्हणून मी युद्ध करून त्यांना ठार मारू किंवा त्यांच्यासमोर त्यांच्याशी शस्त्र धरू त्यांच्यासमोर. म्हणजे हे जे सगळं हा जो विचारांचा कुठेतरी काहूर होता किंवा हा जे गोंधळ निर्माण झाला होता. आणि म्हणून किती सुंदर पद्धतीने भगवंतांनी सुरुवात केलेली आहे की पहिले अर्जुनाला काय वाटलं की यातलं म्हणजे सगळंच योग्य आहे, मग यातलं मी काय निवडावं. म्हणजे कुठेतरी आयडेंटिटी क्रायसिस जो झाला होता किंवा म्हणजे माझी ओळख काय आहे, की मी शिष्य आहे, नातू आहे, काका आहे, की एक क्षत्रिय आहे. तर मग ही कुठली यातलं माझी, मग यातल्या ह्या ओळखींमधली माझी श्रेष्ठ अशी कुठली ओळख आहे की ज्याच्यामुळे मला आता हे युद्ध करायचं की नाही हा निर्णय घ्यायचा आहे. तेव्हा भगवंत सांगतात की तू कोण आहेस, तुझी ओळख काय आहे. तेव्हा भगवंत सांगतात देही नौस्मी नथा देहे, म्हणजे तुझा जो तू हा जे देह धारण केलेला आहे किंवा ह्या संपूर्ण कुरुक्षेत्रामध्ये जे काही लोकांनी, जेवढं सैन्य आहे, जेवढे शूरवीर, जेवढे कोणी आहेत, ज्यांनी हे जे देह धारण केलेलं आहे, हे देह कसं आहे, हे नाशवंत आहे. आणि ह्या देहामध्ये वसलेला जो आत्मा जो आहे तो चिरंतन आहे, तो शाश्वत आहे. हा जो देह जो असतो तो जेव्हा तो आत्मा जेव्हा त्या देहामध्ये शिरतो आणि देह जन्म घेतो, तेव्हा तो एक लहान बाळ असतो. कौमारम म्हणजे कौमारम यौवनम जरा, मग तो एक लहान बाळ असतं. त्या लहान बाळाचं हे बघा इथं दाखवलंय तसं, मग हळूहळू मोठा होतो, एक कुमार होतो, त्याच्यानंतर म्हणजे एक यौवन होतो म्हणजे युवा होतो, त्याच्यानंतर तो हळूहळू जरा म्हणजे वार्धक्यामध्ये पोहोचतो. आणि जेव्हा ते शरीर असं जीर्ण होतं, तेव्हा ते जीर्ण शरीर, तो देह, तो जो आत्मा आहे तो ते देह सोडतो आणि पुढचं शरीर धारण करतो. हे भगवंत सांगत आहेत की आपली ओळख काय आहे, तर हे जे शरीर जे आहे हे नाशवंत आहे, हे चिरंतन नाही. पण यातला जो आत्मा जो आहे तो शाश्वत आहे आणि तो चिरंतन आहे. आणि मग तो शाश्वत आणि चिरंतन कसा आहे हे पण लगेच भगवंत लगेच क्लिअर करतायत, लगेच सांगता आहेत. नैनम छिंदन्ति शस्त्राणि नैनम दहति पावकः न चैनम क्लेदयन्त्यापो न शोषयति मारुतः. हरे माताजी कृष्ण माताजी. या आत्म्याचे कोणत्याही शस्त्राद्वारे तुकडे करता येत नाहीत, अग्नीद्वारे त्याला जाळता येत नाही, पाण्याद्वारे त्याला भिजवता येत नाही, तसेच वाऱ्याने त्याला सुकवताही येत नाही. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. मग इथे भगवंत काय सांगता आहेत, नैनम छिंदन्ति शस्त्राणि, म्हणजे हा जो चिरंतन सनातन असा जो आत्मा आहे, त्या तू म्हणतोयस ना की मी शस्त्राने यांना मारत नाही, तू शस्त्राने यांना मारू शकत नाही. तो जो आपला आत्मा जो असतो, शस्त्राने आपण त्याला कट करू शकत नाही, किंवा तू त्याला आगीने जाळूही शकत नाही, किंवा तू त्याला हवा जी आहे ती त्याला वाऱ्याने म्हणजे वाऱ्याने तो आत्मा उडून जाऊ शकत नाही, किंवा तू त्याच्यात पाणी ओतलं आणि तो पाण्याने भिजला वगैरे, असं काहीही होणार नाही.
तो जो आत्मा जो आहे तो हवा, पाणी, वारा, आग ह्या सगळ्यांच्या पलीकडे आहे, कारण तो चिरंतन आहे, तो शाश्वत आहे. तुला जर विचार तू मनात येत असेल की मी तू तू ज्याला मारणार आहेस तो देह असेल, तर त्यातला जो आत्मा जो आहे तो चिरंतन आहे. आणि हे भगवंत सांगायचा प्रयत्न करतायत. त्यामुळे तू कुठे तुझ्या मनात जर त्यांच्याबद्दल काही करुणा किंवा दया निर्माण झाली असेल, तर सगळ्यात पहिले तू आधी स्वतः कोण आहेस आणि समोरचे कोण आहेत हे समजून घ्यायचा प्रयत्न कर. आपल्यामध्ये आपण हा जो देह धारण केलेला आहे आणि यातला जो स्थित असा जो तो आत्मा आहे, तर आत्मा ही ओळख आहे आणि समोरच्या देहात पण तेच आहे. हा देह नाशवंत आहे, तो आज ना उद्या आपल्या सगळ्यांना सोडायचा आहे. त्यामुळे तुला असं काहीही वाटू नको असं भगवंत सांगता आहेत. म्हणजे भगवंतांनी हळूहळू सुरुवात केलेली आहे, काही घाई नाहीये. म्हणजे आपण एखादा रस्ता कसा चुकलेला माणूस असतो आणि मग आपण लहान मुलांना आणि मग कसं बोट धरतात आणि बाहेर रस्त्यावरून बाहेर नेतात, तसा भगवंतांनी सुरुवात केलेली आहे की अर्जुनाचा कुठेतरी गोंधळ उडालेला आहे, तो भरकटलेला आहे, तर त्याचा असा बोट पकडलेला आहे आणि ते आता रस्त्यावर आणायला त्यांनी सुरुवात केलेली आहे. आणि मग हळूहळू त्यांनी सांगितलं आहे की हे जे शरीर जे आहे, म्हणजे स्वतःची आधी अर्जुनाची ओळख करून दिली किंवा समोर जे आहे त्यांची ओळख करून दिली की हे जे देह जे आहे हा नाशवंत आहे, पण यातला जो आत्मा जो आहे तो चिरंतन आहे, तो सनातन आहे. आणि त्या आत्म्याची साईज तुम्हाला माहिती आहे किती असते? आपला जो केस असतं, आपल्या डोक्यावरचे जे केस असतात की नाही, त्याचा जर आपण एक केस घेतला आणि त्याचं जर टोक घेतलं, तर त्या टोकाचे आपण जेव्हा 10,000 भाग करतो, तेव्हा त्या 10,000वा मधला जो एक भाग असतो ना, तेवढा सूक्ष्म असा आपला आत्मा असतो. म्हणजे आपण मायक्रोस्कोपी खाली सुद्धा आपण बघू शकत नाही, एवढा तो सूक्ष्म आणि एवढा त्याचा आकार सूक्ष्म असतो. तर असा हा जो आत्मा आहे की याला काहीही होणार नाही आहे, हा चिरंतन आहे, हा सनातन आहे, असं भगवंत सांगता आहेत. आणि पुढे सांगता आहेत, मग इथेच भगवंत थांबले नाहीत, पुढे सांगता आहेत, अवाच्य वादांश्च बहुन विदिशन्ति तवाहिता निंदंत तव सामर्थ्य ततो दुःखंतरम नु किम. माताजी वाचा. हरे कृष्ण माताजी. हम्म. तुझे शत्रू अनेक अपमानास्पद शब्दात तुझे वर्णन करतील आणि तुझ्या योग्यतेचा उपहास करतील. याहून अधिक दुःखर असे तुला काय आहे? हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. इथे भगवंत सांगताय अवाच्य वादांश, म्हणजे अनेक लोक जे असतील जे तुझ्याबद्दल काहीतरी बरं वाईट बोलतील. बरं वाईट का बोलतील? कारण की आपल्याला अर्जुनाची काय ओळख आहे? अर्जुन एक धनुर्धारी आहे, श्रेष्ठ आहे. आणि असा अर्जुन जेव्हा युद्ध सुरू आहे आणि युद्धभूमीवरून तो सांगतोय की मी युद्ध करणार नाही, शस्त्र बाजूला ठेवून तो पळून जाणार, किंवा तो सांगतोय की नाही मी इथे नाही, मी आता युद्ध नाही करणार, मला नाही करायचं. तर असा जो धनुर्धारी क्षत्रिय जो आहे, तर आज तुझ्या आजच्या ह्या वागणुकीला किंवा तुझ्या आजच्या ह्या निर्णयाला उद्या लोक काय म्हणतील, किंवा ह्याच जेव्हा सुरू करशील, जेव्हा तू रथ तुझा पलटेल, तेव्हाच इथे असलेले सगळे सैनिक, सगळे शूरवीर तुझ्यावर हसायला लागतील, तुझ्याबद्दल बरं वाईट बोलायला लागतील. आणि परत उद्या इतिहासामध्ये लोक तुला नावं ठेवतील. आणि मग ते तुला चालणार आहे का? आणि तुला आता जे वाटतं आहे त्याच्यापेक्षा फार पटीने जास्त तुला दुःख होईल जेव्हा लोक तुझी निंदा करतील. आणि हेच भगवंत सांगता आहेत की तुझा लोक उपहास करतील, तुझी निंदा करतील. तू एक लीडर आहेस, तू एक क्षत्रिय आहेस, तू लोकांना तू जे वागणार आहेस तेच हे जे सैन्य जे आहे हे तुलाच फॉलो करणार आहेत हे लोक सगळे. त्यामुळे तुझा जो एक निर्णय जर तुझा चुकला, नेत्याचा जर निर्णय चुकला, तर अख्खा सैन्याला त्याचा इम्पॅक्ट होईल की त्यांचा तर गोंधळ उडेल, ते तर सैरावेरा पळतील, पण त्याचबरोबर ते तुझी निंदा करतील, तुझी नालस्ती करतील, तुझ्याबद्दल उपहासाने बोलायला लागतील, तुझे दुश्मन तुझ्याबद्दल काय म्हणजे वेडवाकडं बोलायला लागतील. ते तुला चालणार आहे का? आणि मग हे सगळं झाल्यानंतर तुझ्याबद्दल जेव्हा असं वर्णन असेल किंवा असं कोणी बोललं जाईल, तेव्हा तुझे जे गुरु आहेत द्रोणाचार्य, त्यांना आवडणार आहे का की माझ्या शिष्याबद्दल तुम्ही माझा ज्याला तो धनुर्धारी शिष्य, ज्याला मी शिकवलेला आहे, ज्याला मी ज्ञान दिलेलं आहे, आणि आज तो काय करतो आहे की तो युद्धभूमीतून पळून गेला. ज्या आजोबांबद्दल, ज्या पितामह भीष्म यांच्याबद्दल जेव्हा तुम्ही सांगता की हे काय विचार करतील की ज्यांना त्या नातवावर प्राऊड आहे, म्हणजे गर्व आहे,
तर ते काय त्यांना कसं वाटेल की त्या नातवाबद्दल लोक बरं वाईट बोलत आहेत, तर ते हे सगळं चालणार आहे का, असं सगळं भगवंत सांगायचा प्रयत्न करत आहेत अर्जुनाला. आणि मग पुढे म्हणता आहेत की हतो वा प्राप्यसी स्वर्ग जित्वा वा भोक्षसे महिम तस्मात् उत्तिष्ठ कौंतेय युद्धाय कृतनिश्चय. माताजी वाचा. हरे कृष्ण माताजी. हे कौंतेया, रणभूमीवर तू मारला जाशील आणि तुला स्वर्ग प्राप्ती होईल, किंवा तू विजयश्री प्राप्त करून पृथ्वीचे साम्राज्य उपभोगशील, म्हणून दृढ निश्चयी होऊन उठ आणि युद्ध कर. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग इथं भगवंत काय सांगता आहेत की जर तू हतोबा प्राप्यसी स्वर्ग, म्हणजे जर तुला रणभूमीवर जर तुला मृत्यू आला, तू मारला गेला, तर तुला स्वर्ग प्राप्ती होईल. पण जर तू जिंकलास, जितवावा भोक्षसे महिम, जर तू जिंकलास तर तू पृथ्वीचा राजा होशील. म्हणजे दोन्हीकडे तुझा फायदा आहे. जरी तू युद्ध केलंस आणि तुला जर मृत्यू आला, वीरमरण आलं, तर ही काय आहे, ही कर्मभूमी आहे, ही धर्मभूमी आहे, हे धर्मक्षेत्र आहे. आणि इथे जर तुला मृत्यू आला तर तुला स्वर्गाची प्राप्ती होईल. आणि जर तू जिंकलास तर तू पृथ्वीचा राजा होशील. म्हणजे दोन्हीकडे तुझा फायदा आहे. त्यामुळे कुठलाही विचार करू नको. आणि म्हणून म्हणताय तस्माद उत्तिष्ठ कौंतेय, म्हणून हे अर्जुन तू उठ, उभा राहा, युद्धाय कृतनिश्चय, म्हणजे तू दृढ निश्चय कर आणि युद्धाला तयार हो, युद्धासाठी सज्ज हो, असं भगवंत हळूहळू सांगता आहेत. आणि असं जेव्हा आपण भगवंत सांगता आहेत की हे करत असताना भगवंत पुढे म्हणत आहेत नेहाभिक्रमनाशोस्ति प्रत्यवायो न विद्यते स्वल्पम अपि अस्ति धर्मस्य त्रायते महतो भयात. माताजी वाचा. हरे कृष्ण माताजी. या प्रयत्नात कोणतेही नुकसान किंवा ऱ्हास नाही, आणि या मार्गातील अल्प प्रगतीनेही मनुष्याचे मोठ्या भयंकर व भयापासून संरक्षण होऊ शकते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग इथे भगवंत काय सांगता आहेत की स्वल्पम अपि अस्ति धर्मस्य त्रायते महतो भयात, म्हणजे तुम्ही स्वल्प म्हणजे लहान, तुम्ही लहानातलं लहान जरी तू कुठलं काम कृती केले, ह्या युद्धामध्ये, ह्या निर्णायक युद्धामध्ये तुझं छोटस जरी काम तरी केलंस, आणि तरी सुद्धा ते कारण की हे धर्मयुद्ध आहे, आणि हे धर्मयुद्ध असल्यामुळे याच्यातलं छोटं जरी काम केलं तरी तुझी निंदा होणार नाही, नालस्ती होणार नाही, आणि त्याच्याने तुला फायदाच होणार आहे. तुला फक्त थोडासा वेगळा विचार करायचा आहे. जसं इथे भगवंतांनी सांगितलं की इथं काय सांगता आहेत की तुला जर मरण आलं तर तुला स्वर्ग प्राप्ती होईल, तुला जर तू जिंकलास तर तू पृथ्वीचा राजा होशील. आणि म्हणून भगवंत सांगतायत की छोटासा सुद्धा विचार तुझं सगळं इथून पुढे आयुष्य बदलून टाकणार आहे. आणि म्हणून भगवंत सांगताय की ह्या प्रयत्नामध्ये तुझं नुकसान नाही आहे. तू युद्ध जरी केलं तरी तुझं नुकसान नाही आहे, आणि म्हणजे मृत्यू जरी आला तरी, किंवा तुला तू जिंकलास तरी. जसं इथे आता ह्या चित्रात दाखवलेलं आहे, इथे 2 चित्र दाखवलेले आहेत की हे जे आहे हे जेव्हा भगवान श्रीराम सीतेच्या शोधात निघालेले असतात, आणि तेव्हा त्यांना विभीषण आणि त्यांचे जे काही 2-4 सवंगडी म्हणा किंवा 2-4 सहकारी जे असतात त्यांना, कारण की त्यांना माहिती असतं की रावण हा अधर्मी आहे किंवा तो चुकीचं वागतो आहे, आणि म्हणून रामांना मिळालेले असतात ते त्यांना भेटायला येतात. तर ते हे चित्र आहे. म्हणजे त्यांची तो छोटासा विचार सुद्धा विभीषणाचा त्यांना त्या अधर्मापासून त्यांना बाजूला सरलं, की त्या तिथेच राहत होते, लंकेमध्ये राहत होते रावणाबरोबर. रावण मोठा भाऊ होता, पण तरी ते रामभक्त होते, ते विष्णू भक्त होते, आणि त्याच्यामुळे त्यांना चूक बरोबर हे समजत होतं, आणि ते त्याच्यामुळे त्यांनी तो एक निश्चय केला, आणि आपले घर, आपले सगळे नाते, म्हणजे आपला भाऊ किंवा आपली आई बहिणी, म्हणजे जे काही आपले नातेवाईक आहेत त्यांना सोडून ते बाजूला आले, ते रामांशी भेटले, आणि मग त्यांनी धर्माची साथ दिली. तसंच इथे हे हनुमानाचं हे आहे की त्यांनी जे लंका दहन केली होती, तर हनुमानाचं सुद्धा आहे की जरी तो मरकट होता, माकड होता, तरी तो शूरवीर होता, आणि त्याला जेव्हा कळलं की आपल्याला इथे हे मारू शकत नाहीयेत, कारण की ती जी सभागृहात चर्चा झाली की हा दूत म्हणून आलेला आहे आणि याला आपण मारू शकत नाही, तेव्हा त्याला जेव्हा आपण मारू शकत नाही दूतला, तेव्हा जेव्हा कळलं
की मग आपण जाताना छोटस काहीतरी करूया, तर ते छोटस नाही झालं तर त्यांनी अख्खी लंका दहन केली. आणि त्यांनी म्हणजे त्याच्या मागचं कारण असं होतं की त्यांना फक्त रावणाला दाखवायचा होतं की मी एक तुच्छ माकड, मी एक मरकट. जर मी तुझी लंका ही हे तुझं साम्राज्य मी दहन करू शकतो, तर जेव्हा प्रत्यक्ष राम येतील तेव्हा तुमचं काय होईल. आणि हाच संदेश त्यांनी देण्याचा प्रयत्न केला होता. म्हणजे इथे भगवंत काय सांगत आहेत की आपलं छोटस जरी तू बाजूला तुझ्या या विचारातून बाजूला आलास तरी तुझाच फायदा आहे, हे भगवंत सांगायचा प्रयत्न करत आहेत. पुढे मग इथे सांगत आहेत, माताजी हे वाचा. वाचते हा. पारिवारिक परंपरा नष्ट होतील. मी जर नियत कर्म केले नाही तर हे सर्व ग्रहलोक नष्ट होऊन जातील. अनावश्यक लोकसंख्या उत्पन्न करण्यास मीच कारणीभूत होईल आणि त्यामुळे सर्व जीव मात्रांच्या शांततेचा मी विनाशक होईल. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. मग इथे आता भगवंत काय सांगता आहेत की एक एक प्रश्नांची उत्तरं देत आहेत ना भगवंत अर्जुनाच्या. मग इथे भगवंत काय सांगता आहेत की इथे शेजारच्या चित्रात आपल्याला दिसत आहे, ही स्टोरी सगळ्यांना माहितीये गोष्ट, की गोवर्धन पर्वत उचलला होता भगवंतांनी. म्हणजे जेव्हा जे गोकुळवासी जे होते ते दरवर्षी पाऊस पडण्यासाठी इंद्राची पूजा करायचे. त्यांना असं वाटायचं आपण जेव्हा इंद्राला प्रसन्न करू तेव्हा पाऊस पडेल. पण भगवंतांनी काय सांगितलं, पाऊस कशामुळे पडतो, जेव्हा भगवंताचा जन्म झाला गोकुळामध्ये, जेव्हा थोडेसे मोठे झाले त्यांना समजू लागलं, तेव्हा त्यांनी काय सांगितलं की तुम्ही इंद्राची का पूजा करतात, पाऊस तर हा गोवर्धन पर्वत आहे, हे तुमचं हा अडवतो आणि इथे म्हणून पर्जन्यवृष्टी होते. तर हा गोवर्धन पर्वत जो आहे हा तुमचं रक्षण करतो आहे. तुमच्या इथे जे काही धनधान्य पिकतं आहे किंवा जे काही आहे हे गोवर्धन पर्वतामुळे आहे. तुम्ही त्याची पूजा करा. तुम्ही इंद्राची का पूजा करता आहेत. आणि म्हणून त्या सगळ्या गोकुळवासियांनी इंद्राची पूजा न करता गोवर्धन पर्वताची पूजा केली. आणि मग काय झालं, इंद्राचा अहंकार असा दुखावला गेला आणि मग त्याने जोरदार वादळ वाऱ्याचा पाऊस आणि सगळं झालं. आणि मग सगळेच म्हणजे नुसतेच गोकुळवासी नाही तर त्यांच्या सोबत प्रत्येकाकडे जेवढे काय त्यांचे गाय वासरू असतील किंवा त्यांच्या घरात जे कोणी होते प्राणी किंवा काय सगळे त्या पावसामध्ये होरपळून निघाले होते. मग तेव्हा भगवंतांनी काय केलं, तेव्हा त्या भगवंतांनी करंगळीवर आपल्या गोवर्धन पर्वत उचलला आणि 7 दिवस 7 रात्र बरोबर त्या सगळ्यांना त्याच्यामध्ये शेल्टर म्हणजे त्या गोवर्धन पर्वताच्या खाली त्यांना सगळ्यांना तिथे त्या रक्षण केलं त्या सगळ्यांचं, त्या गोकुळवासियांचं. आणि म्हणजे काय इथे भगवंतांनी काय सांगितलं की हा जो गोवर्धन पर्वत जो आहे, आता मग इथे भगवंत सांगत आहेत, तर तेव्हा मी माझं कार्य केलं नसतं, मी पण ह्या लोकांबरोबर पाण्यात वाहून गेलो असतो किंवा मी आळशीपणा केला असता किंवा माझ्याही मनात विचार आला असता, अरे बापरे हे पाणी आहे आता काय मी घाबरलो किंवा काय, तर तेव्हा मी त्या लोकांना रक्षण केलं नसतं तर काय झालं असतं. म्हणजे इथे भगवंत सांगायचा प्रयत्न करत आहेत की मी जर माझं कार्य केलं नाही तर किंवा सृष्टीने जर आपलं जे चक्र जे आहे तेच आपलं चालू ठेवलं नाही तर काय होईल, ह्या सृष्टीमध्ये हाहाकार माजेल. जर जन्म आणि मृत्यू हे जे चक्र आहे याच्यामध्ये जर मी कुठेतरी मृत्यू जर लोकांना आला नाही तर लोकसंख्या किती बळावेल किंवा किती सृष्टीचा संहार होईल, किती नाश होईल. किंवा जेव्हा संकट असतं लोकांवर, जेव्हा मी लोकांचं रक्षण केलं नाही, माझ्या भक्तांचं रक्षण केलं नाही, तर या सृष्टीचं काय होईल, त्या लोकांचा नाश होईल, नाहक ते बळी जातील. जेव्हा त्यांचा मृत्यू व्हायची गरज नसते तेव्हा त्यांचा मृत्यू होईल किंवा जेव्हा मृत्यू त्यांचा होणार आहे किंवा व्हायला पाहिजे तेव्हा जर नाही झाला तर अनावश्यक अशी लोकसंख्या वाढेल. म्हणजे हे जे चक्र जे आहे हे चालू ठेवण्यासाठी जर मी असा विचार करत बसतो की हा माझा आहे मी याच्यावर दया करतो, हा माझा नाही मी याच्यावर दया नाही करत, असा जर विचार केला तर मी माझं कार्य करू शकेल का. म्हणजे हे भगवंत वेगवेगळ्या पद्धतीने अर्जुनाला सांगायचा प्रयत्न करता आहेत. आणि मग पुढे म्हणता आहेत की मग भगवंत अजून पुढे सांगता आहेत, मला एकच मिनिट सांगा, तुम्हाला बाहेर आवाज येतोय का. हरे कृष्ण. नाही येते.
नाही ना, कारण की मला इथे ना मेसेज टाकलाय ऑडिओ नॉट क्लिअर म्हणून. माझा आवाज व्यवस्थित येतोय ना? आपण पुढे जाऊया. व्यवसायात्मिका बुद्धिरेकेह कुरु नंदन बहुशाखा हन्यस्ताश्च बुद्धय व्यवसायिनाम. माताजी वाचा. जे या मार्गावर असतात त्यांची बुद्धी दृढनिश्चयी असते आणि त्यांचे ध्येयही एक असते. हे प्रिय कुरुनंदन, जे डळमळीत वृत्तीचे असतात त्यांच्या बुद्धीला अनेक फाटे फुटलेले असतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग इथे आता भगवंत काय सांगता आहेत की अर्जुनाचा जो काय म्हणू शकतो, जो गोंधळ उडालेला आहे, त्याच्यामध्ये असमंजस्य किंवा ज्याच्यामध्ये जो गोंधळ उडालेला आहे, तर भगवंत सांगता आहेत की जेव्हा आपली दोलायमान अवस्था असते किंवा तेव्हा आपलं काय झालेलं असतं, म्हणजे आपल्या मनाची अवस्था कशी असते की आपण आपल्या मनामध्ये एकच विचार नसतो किंवा आपली जी एकाग्रता जी असते किंवा आपलं जे कॉन्सन्ट्रेशन असतं त्याला असंख्य असे विचारांचे फाटे फुटलेले असतात. आणि त्याच्यामुळे आपलं जे ध्येय जे आहे की अर्जुन कशासाठी ओळखला जात होता की तो एकाग्रता, तो त्याच्या ध्येयाशी किती एकनिष्ठ आहे किंवा किती छान पद्धतीने तो सगळ्या गोष्टी पार पडू शकतो. तर कारण त्याच्याकडे त्याच्यासारखी एकाग्रतेचं लोकांना उदाहरणं दिली जात होती. आणि मग अशी एकाग्रता कुठेतरी खुंटीत होती आहे किंवा तिच्यामध्ये ती अशी का होती आहे, कारण त्याच्यामध्ये अनेक विचारांनी फाटे फोडलेले आहेत. मग अरे मग मला याच्याबद्दल करुण वाटते, मग मला याच्याबद्दल मला असं मनात आलं की मला आता पाप लागेल की काय, म्हणजे अनेक विचार हे जे आहेत. अशी डळमळीत वृत्ती केव्हा होते की जेव्हा आपल्या बुद्धीला अनेक फाटे फुटतात. मग आपली बुद्धी आपल्याला स्थिर ठेवली पाहिजे. आपल्या बुद्धीला कुठल्याही ज्या व्याधी आहेत किंवा ज्या आसक्ती आहेत किंवा कुठल्याही आजूबाजूला जे आहे, आपल्याला जो पक्षाचा जो डोळा आहे तोच अर्जुनाला दिसत होता. आपल्याला ती गोष्ट माहिती आहे. त्याला झाड दिसत नव्हतं, फांदी दिसत नव्हती, आकाश दिसत नव्हतं, खालचं पाणी दिसत नव्हतं. पण आता अर्जुनाची अवस्था कशी झालेली आहे, त्याला सगळंच दिसायला लागलेलं आहे. त्याला झाडे दिसतंय, फांदी दिसते, पक्षी दिसतो आहे, वरचं आकाश दिसतंय, खालचं पाणी दिसतं आहे. त्यामुळे तो पक्षाचा डोळा जो आहे तो त्याला दिसत नाही आहे किंवा तो अंधुक झालेला आहे. आणि हीच अवस्था अर्जुनाची झालेली आहे की त्याला आता सगळं की हे माझे नाते, सगळं चर्चा झाली होती, सगळं झालं होतं, युद्धासाठी ते तयार झाले होते आणि म्हणून ते युद्ध क्षेत्रामध्ये युद्ध कुठल्या दिवशी करायचं, कुठल्या दिवशी सुरुवात होईल सैन्य, आणि म्हणून सैन्याची जमवाजमव झाली आणि ते युद्धासाठी समोर आले. पण मग जेव्हा खरंच युद्ध करायची वेळ आली, जेव्हा खरंच बाण हातातनं काढायची वेळ आली, तेव्हा मनात विचार आला, तेव्हा सगळं दिसायला लागलं. आणि त्यामुळे ती अवस्था, जो विचारांचा काहूर माजला गेला. आणि हेच भगवंत त्यांना सांगता आहेत की आपलं आधी सगळं ठरलेलं होतं आणि मग तुझं असं कसं, म्हणजे तुझा हा जो डळमळीत विचार जायचा आहे, कारण तुझ्या बुद्धीला किंवा तुझ्या विचारांना अनेक फाटे फुटलेले आहेत. तुझं जे कॉन्सन्ट्रेशन जे आहे किंवा ती एकाग्रता जी आहे ती कुठेतरी खुंटीत झालेली आहे. आणि मग हे असं का होतं ते पण भगवंत पुढे सांगता आहेत. मग अर्जुनाने प्रश्न विचारला की मी माझी बुद्धी कशी एकाग्र करू, किंवा एखादा जो म्हणजे ज्याची बुद्धी स्थिर असते की कुठल्याही आजूबाजूच्या गोष्टींचा विचार करत नाही, किंवा तर मग अशा लोकांची लक्षणं काय, किंवा मग तेव्हा अर्जुन म्हणता आहेत, अर्जुनाने परत भगवंतांना प्रश्न विचारलेला आहे. माताजी वाचा हा प्रश्न. हरे कृष्ण माताजी. अर्जुन म्हणाला, हे कृष्ण, ज्याची भावना अशी समाधीस्थ झाली आहे त्याची लक्षणे काय आहेत? तो कसा आणि कोणत्या भाषेत बोलतो? तो बसतो कसा आणि चालतो कसा? हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आता अर्जुनाला प्रश्न पडला आहे की असे जे आहेत की ज्यांना कुठल्याही आसक्तींचा परिणाम त्यांच्यावर होत नाही, की जे एकदम त्यांची बुद्धी स्थिर आहे, मग असे लोक कसे दिसतात, ते काय, म्हणजे अशी त्यांची बुद्धी स्थिर कशी होऊ शकते, ते चालतात कसे, बसतात कसे, आणि मग ती काय लक्षणं आहेत, त्यांची भाषा काय आहे, तर हे भगवंतांनी सांगायचा प्रयत्न केलेला आहे. मग पुढे भगवंत सांगतात, श्री भगवान वाच प्रजहाती यदा कामान सर्व पार्थ मनोगतान आत्मन्नेवात्मना तुष्ट स्थित प्रज्ञस्त दोच्यते. हरे कृष्ण माताजी. परम पुरुष भगवंत म्हणाले, हे पार्था,
जेव्हा मनुष्य मानसिक उपजातून उत्पन्न झालेल्या सर्व प्रकारच्या इंद्रिय इच्छांचा त्याग करतो आणि जेव्हा त्यांच्या मनाला एकांतातच समाधान मिळते तेव्हा तो शुद्ध दिव्य चैतन्यात असतो असे म्हणतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग भगवंत सांगता आहेत आता ह्या तुम्हाला भगवद्गीतेमध्ये जेव्हा आपण भगवद्गीता वाचू किंवा तुम्ही जर वाचत असाल तर प्रत्येक श्लोकाच्या आधी किंवा जो श्लोक कोणी म्हटला असेल तर अर्जुन उवाच आहे, त्याच्यानंतर धृतराष्ट्र उवाच आहे. धृतराष्ट्राचा एकच श्लोक आहे पण धृतराष्ट्र उवाच, संजय उवाच. पण जेव्हा साक्षात भगवान श्रीकृष्ण सांगता आहेत, त्यांच्या मुखातून आलेला आहे, तेव्हा सगळीकडे श्री भगवान उवाच असंच आहे, असंच संबोधन झालेलं आहे. आणि मग भगवंत सांगता आहेत की हे पार्थ म्हणजे कोण तर अर्जुनाला संबोधून सांगता आहेत की जो सर्व इंद्रियांचा त्याग करतो आणि आपल्या मनाची एकाग्रता किंवा मनाच्या एकांतामध्येच त्याला समाधान वाटतं, सुख वाटतं, असा जो असतो तो शुद्ध आणि दिव्य असतो की म्हणजे चैतन्य म्हणजे ज्याला समाधान असतं. जिथे समाधान आहे तिथे सुख आहे, तिथे आनंद आहे, तिथे परमानंद आहे. आणि मग तो जो आनंद असतो, तो परमानंद असतो, तो दिव्य असतो, तो शुद्ध असतो. आणि हे केव्हा शक्य असतं की जेव्हा सर्व इंद्रियांच्या इच्छांचा आपण त्याग करतो. आपले जे सेन्सेस आहेत किंवा आपले जे इंद्रिय जे आहेत की आपल्याला हे दिसतंय, ते दिसतंय, ते दिसतंय, ते दिसतं आहे, तर असं कुठेही न बघता आपलं जे ध्येय आहे, आपला जो लक्ष्य आहे, आपलं जे गोल आहे, की फक्त त्याच्याकडेच लक्ष ठेवलं आणि आजूबाजूच्या कुठल्याही गोष्टींकडे लक्ष नाही दिलं तर आपल्याला बरोबर आपल्या ध्येयाचा बरोबर आपण एकाग्र राहतो आणि त्याच्यामुळे आपली मनाची एकाग्रता वाढते. मनाची एकाग्रता वाढली की आपोआप त्या बाकीच्या इच्छा गळून पडतात. बाकीच्या इच्छा गळून पडल्या की आपलं समाधान वाढतं. समाधान वाढलं की आपल्याला एक आनंद मिळतो. तो आनंद दिव्य असतो, तो परमानंद असतो, असं भगवंत सांगता आहेत. आणि पुढे म्हणता आहेत ह्या चित्रामध्ये ना, मी हे सांगायला विसरले, थांबा. ह्याच्यामध्ये हे आहेत भक्त प्रल्हाद. प्रल्हाद महाराज हे जेव्हा लहान होते, 5 वर्षाचे होते, जेव्हा की वयाच्या 5व्या वर्षापर्यंत त्यांना वडिलांनी भरपूर त्रास दिला. भरपूर त्रास का दिला? कारण की त्यांना आईच्या गर्भामध्येच त्यांना भक्तीचे धडे मिळाले होते किंवा नारद मुनी त्यांचे गुरु झाले होते. जेव्हा ते आईच्या गर्भात होते आणि जसा जन्म झाला त्याच्यानंतर ते नारायणाचे भक्त होते आणि ओम नमो भगवते वासुदेवाय सतत त्या मंत्राचं उच्चारण होतं आणि ते त्यांच्या वडिलांना कुठे आवडत नव्हतं. कारण की वडील दानव होते. ते भगवंत विष्णू हा देव मानत नव्हते. ते स्वतःलाच देव असं मानत होते. त्यांना तिन्ही लोकांवर राज्य करायचं होतं. त्याच्यामुळे ते त्या छोट्याशा त्या प्रल्हादाला सुद्धा ते त्रास देत होते. पण तो छोटासा बाळ त्याची मनाची एकाग्रता किंवा त्याचा निश्चय इतका दृढ होता की हे जे बलाढ्य जे राक्षस आहेत, जे त्याला त्रास देत आहेत, वेगवेगळ्या पद्धतीने कुठली शस्त्र आणतायत, कुठलं काही वेगवेगळ्या पद्धतीने त्रास देत आहेत, पण त्यांच्या मनाची की मी त्यांचा भक्त आहे आणि ते माझे देव आहेत, त्याच्यामध्ये त्यांनी कोणाला येऊ नाही दिलं. मग ते स्वतःचे वडील जरी असले तरी सुद्धा त्यांनी त्यांना येऊ नाही दिलं. हे इथे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे भगवंतांना हे सांगायचं आहे की स्थिताधीर मुनी हे कसे असतात. जेव्हा त्यांच्या आत्याने म्हणजे आपण होलिका माहिती आहे की तिला वरदान होतं की अग्निदेवाला प्रसन्न केलं होतं, त्यामुळे कुठल्याही आगीपासून जाळापासून तिला कुठलाही त्रास होणार नव्हता, दाह होणार नव्हता. आणि म्हणून तिने काय केलं की भक्त प्रल्हाद यांना मांडीवर घेतलं आणि त्यांनी ती काय जे आहे ते होळी पेटवली की म्हणजे ते सगळे जे याच्यावर बसले होते ते तिथं लाकडाच्या याच्यावर पेट घेतला. पण मग झालं काय की भक्त प्रल्हादांना काहीच झालं नाही आणि ती जी होलिका होती म्हणजे जी त्याची आत्या जी होती उलट तिलाच त्रास झाला आणि तिथे मृत्यू झाला. कारण काय मनात विचार वाईट होते, अधर्म होता आणि त्यामुळे जो चांगल्या कारणासाठी मिळालेला होता तो त्याचं शापामध्ये रूपांतर झालं. आणि इथे भक्त प्रल्हाद यांचं संरक्षण केलं भगवंतांनी. आणि अजून हे तिसरं चित्र दाखवलं आहे, हे शील प्रभुपाद आहेत. हे शील प्रभुपाद जेव्हा अमेरिकेत गेले होते
अमेरिकेत गेले होते तेव्हा आपल्याला तर माहिती आहे की फॉरेन कंट्रीज मध्ये सर्रास सगळं नॉनव्हेज खातात. प्रभुपाद यांनी त्यांच्या घरी सुद्धा ते चालत नव्हतं, आयुष्यात कधीच खाल्लं नव्हतं. वयाचे 70व्या वर्षानंतर जेव्हा ते गेले फॉरेन मध्ये, ज्यांच्याकडे राहत होते, आश्रय मिळाला होता, त्यांच्या घरी सगळ्यांचं जेवण झालं, ते सगळं नॉनव्हेज शिजतंय, सगळं सगळं होतं आहे. पण त्यांनी ते सहन केलं, तो सगळा तो वास, सगळा तो त्रास सहन केला. आणि त्यांचं सगळं झालं की मग तो किचन क्लीन करायचा आणि आपला जो काही राईस कुकर आणि जे तांदूळ नेले होते ते शिजवायचे आणि आपलं अन्न ग्रहण करायचं आणि तोवर तसंच बसायचं. म्हणजे वयाच्या 70व्या मध्ये सुद्धा की म्हणजे पण त्यांनी त्यांचा जो निश्चय होता की मला इथे कृष्णाचा प्रसार करायचा आहे, की मला अमेरिकेत येऊन मला म्हणजे फॉरेन कंट्रीज मध्ये इथल्या लोकांना मला कृष्णाबद्दल सांगायचं आहे, की त्या काय आहे भगवान श्रीकृष्ण किंवा त्यांचं जे ग्रंथ जे आहेत त्याचा काय उपयोग आहे मानव जातीला किंवा त्याच्यामध्ये काय लिहिलेलं आहे हे सगळ्यांपर्यंत पोहोचवायचं आहे, त्याचा प्रसार करायचा आहे. आणि म्हणून त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी सहन केल्या किंवा म्हणजे ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतात. आपल्या घरात सुद्धा आपल्याला लगेच त्रास होतो की नाही, आपल्याला साधा आपल्या आईने आवडीचं जेवण जरी नसेल बनवलं तरी आपली चिडचिड होते, हे काय बनवलं आहे, असंच का बनवलं, तिखट झालं, गोड झालं, खारट झालं. म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी असतात. किंवा आपण बाहेर गेलो, ऑफिसमध्ये म्हणा, कॉलेजमध्ये, शाळेमध्ये, कुठेही आपण गेलो, आपल्या मनाविरुद्ध जरी झालं तरी आपले लगेच चिडचिड होते किंवा काय, कारण आपली मनाची अवस्था ती झालेली नसते की आपण एकाग्र नसतो. मग इथे भगवंत सांगायचा प्रयत्न करते अर्जुनाला की एकाग्र कसं व्हायला पाहिजे. तर ही छोटी छोटी उदाहरणं दिलेली आहेत आणि पुढे सांगता आहे, दुःखेष्वनु विघ्न मना सुखेषु विगत स्पृह वितराग भय क्रोध स्थिधीर मुनी उच्चते. माताजी वाचा. हरे कृष्ण माताजी. जो त्रिविधी तापांनीही मनामध्ये विचलित होत नाही किंवा सुखामध्ये हर्षोल्लासित होत नाही आणि जो आसक्ती, भय आणि क्रोध यापासून मुक्त झाला आहे त्याला स्थिर मन झालेल्या मुनी असे म्हटले आहे किंवा हरे म्हटले कृष्ण. जाते. हरे कृष्ण माताजी. हा. इथे भगवंत काय सांगता आहेत की वितराग भय क्रोध म्हणजे ह्या ज्या आपल्या आसक्ती आहेत की भय, क्रोध, एकदम खूप आनंद, खूप दुःख, ह्या ज्या काही आपल्या आसक्ती आहेत, ह्या ज्या आपल्या आजूबाजूला ज्या आहेत की ह्या सगळ्या गोष्टींमध्ये म्हणजे मग खूप आनंद असू दे, खूप दुःख असू दे किंवा कुठलाही एखादा प्रसंग असू दे की आपल्याला असा संताप होतो, आपला असा राग अनावर होतो किंवा एखाद्या गोष्टीची आपल्याला भीती वाटते, म्हणजे असं काहीही कुठलीही सिच्युएशन असू दे, त्या सिच्युएशन मध्ये जो त्याचा जो विचार असतो किंवा तो सेम असतो, त्याची मनाची जी अवस्था असते ती समतोल असते, तो विचलित होत नाही की बाबा दुःख आहे ठीक आहे, सुख आहे ठीक आहे, समोर कुठला तरी प्राणी आलाय काय, आपल्याला कशाची तरी भीती वाटते आहे ठीक आहे, किंवा एखादी गोष्ट आपल्या आवडीची नाही झाली, मनासारखी नाही झाली, हरकत नाही ठीक आहे. म्हणजे काहीही मनाचं विचलतच होत नाही की म्हणजे रागच येत नाही, म्हणजे काहीच नाही की सगळीकडे बॅलन्स, आपण जे म्हणतो की नाही सगळीकडे त्यांची एकच भावना असते. असे जे असतात त्यांचं मन स्थिर असतं, कारण त्यांना उन्हाळा, हिवाळा, पावसाळा, आपल्याला तिन्ही ऋतूंचा सुद्धा त्रास होतो. जेव्हा गरम होतो उन्हाळ्यामध्ये, मे जून मध्ये, म्हणजे अरे देवा कधी पाऊस पडेल असं आपल्याला वाटतं, आपण असं कासावीस होतो. पाऊस पडायला लागला की धाडकन लोकल बंद, गाड्या बंद, ट्रेन बंद, की वैताग येतो, अरे यार कधी हा पावसाळा संपेल, खाली चिकचिक. मग त्या पावसाळ्याचाही त्रास होतो की ज्याची आपल्याला आपण आतुरतेने वाट बघत असतो. आणि मग तो पावसाळा संपत नाही की लगेच परत ते ऑक्टोबर मध्ये गरमी सुरू होते, लगेच असं वाटतं की कधीतरी थंडी पडायला पाहिजे. थंडी पडली की लगेच असं वाटतं यार कितीही थंडी आहे, आता कुठेतरी सगळं मग ड्राय स्क्रीन होती आहे, सगळं विचित्र. त्यामध्ये थंडीमध्ये मग असं वाटतं नको मग आता कधी उन्हाळ्यात, म्हणजे हे आपली मनाची अवस्था जशी आहे की म्हणजे आपण, कारण की कुठल्याही गोष्टीला आपल्याला आपण असं ऍक्सेप्ट नाही करत किंवा आपलं मन कायमच की नाही, मला आपण असा विचार करतो की मला याच्याने हा त्रास होईल किंवा मला हे वाटतंय, मला ते वाटतं आहे. तर असं आपलं मन विचलित असतं, म्हणून ह्या सगळ्या गोष्टी घडत असतात. पण जेव्हा आपलं मन शांत असतं, एकाग्र असतं, स्थिर असतं, एका जागेवर स्थिर असतं, तेव्हा ह्या कुठल्याही गोष्टींचा काही फरक पडत नाही. आणि हीच त्या स्थिताधीर मुनींची लक्षणं आहेत. आणि भगवंत अर्जुनाला तेच सांगता आहेत की तुला तुझा विचार स्थिर करायचा आहे, तुला तुझं मन स्थिर करायचं, आणि जेव्हा ते स्थिर होईल तेव्हाच तू कृती करू शकशील.
आणि म्हणून हे भगवंत सांगायचा प्रयत्न करत आहेत. इथं भगवंतांनी कासवाचं उदाहरण दिलेलं आहे की ते बसतात कसे. माताजी हे वाचा. हरे कृष्ण माताजी. ज्याप्रमाणे कासव आपले अवयव आपल्या कवचात आवरून घेते, त्याचप्रमाणे जो आपल्या इंद्रियांना इंद्रिय विषयातून आवरून घेतो तो पूर्ण चेतनेमध्ये दृढपणे स्थिर होतो. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. आता कासव पाहिला असेल, कासवावरचं जे कवच जे असतं ते एखाद्या टणक दगडासारखं असतं. आणि मग कासव काय करतो, आपल्या आजूबाजूला जो कोणी आलं तर तो काय करतो, आपले हातपाय असे आवळून घेतो. आणि मग जेव्हा कोण नसतं मग तेव्हा तो परत असे हातपाय बाहेर करून परत तो त्याच्या गतीने चालत असतो. मग आपल्याला असंच करायचं आहे की जे आपले इंद्रिय आहेत, इंद्रिय विषय जे आहेत, जरा आपल्याला कुठे आसक्ती दिसली की आपण कासवासारखं आपलं मन आहे ते असं आवरून घ्यायचं. आणि मग ती आसक्ती, ती डिझायर, ती आकांक्षा, ती इच्छा, ती म्हणजे ते जे प्रलोभनं जी आहेत आपल्या समोर, जी रोज 24/7 जी प्रलोभनं येत असतात, ती बाजूला सारली की परत आपल्या गतीने आपण चालायला सुरुवात करायची. म्हणजे भगवंत इथे कासवाचं उदाहरण देत आहे की आपल्या समोर काहीही आलं की अर्जुना, तुझ्या समोर ही कुठलाही विचार, कुठलाही इच्छा, कुठलीही आकांक्षा जरी आली तरी तुझा इंद्रिय विषय म्हण किंवा काहीही, तर तू त्यांना आवरून घे आणि तुझ्या मनामध्ये त्याला स्थान देऊ नको. असा जो कोणी असतो हा स्थिर बुद्धीचा असतो, हा स्थिताधीर मुनीचं लक्षण आहे असं भगवंत सांगत आहेत. इथं कुठेतरी आपण आता क्लासिफिकेशन म्हणजे आपण डिफरन्स हे केलेला आहे की भौतिक दृष्टी आणि आध्यात्मिक दृष्टी. म्हणजे आपल्या लोकांमध्ये, आपल्या सामान्य लोकांमध्ये जेव्हा भौतिक म्हणजे आपली जी दृष्टी जी असते, जी सदोष कशी असते, तर आपण कसा विचार करतो, त्याचा भौतिक दृष्टीचा जो विचारी असतो किंवा त्याची जी दृष्टी असते तर तो सदैव त्रासलेलाच असतो. जसं मी मगाशी सांगितलं, उन्हाळा, हिवाळा, पावसाळा सगळ्याच ऋतूंमध्ये त्रास असतो. आणि त्याच्या उलट जो आध्यात्मिक असतो तो थोडा सहनशील असतो की काही फरक पडत नाही किंवा सहन करतो, असू दे, होऊ दे, वातावरण आहे, बदलून जाईल वगैरे असा विचार करतो. त्याच्यानंतर मी कर्ता आहे, म्हणजे मी शरीर आहे, की हे शरीर आणि म्हणजे यातला फरक तो जाणत नाही. आणि जो आध्यात्मिक जो असतो तो काय विचार करतो की नाही, माझा हे जे देह जो आहे नाशवंत आहे, तो विचार करतो की नाही, म्हणजे कुठलीही कृती करताना पटकन आपल्या मनात एखादा विचार करून जातो ना, बापरे मला याचं पाप लागेल, की म्हणजे आपण असंच ओघाओघाने सुद्धा असं हे, कारण की आपल्याला कुठेतरी माहिती असतं की जन्म मृत्यूचा वेढा आपल्याला माहिती असतो किंवा पाप पुण्य लागेल हे माहिती असतं. जो आध्यात्मिक दृष्टी जो कोण असतो किंवा जो त्या पद्धतीने विचार करतो त्याची ही दृष्टिकोन असतो. भौतिक दृष्टीवाल्याला तसं काही नसतं की तो काय म्हणतो की बाबा हे ते हल्ली हिंदी बॉलिवूडमध्ये ते डायलॉग असतात ना, अरे यार जिंदगी एक बार मिली है, जी लो, मजे कर लो वगैरे, त्या पद्धतीचं त्यांचं बोलणं वागणं असतं की शरीर जे आहे ते मजा हजा करून घ्या, कोणी बघितलंय पुढचा जन्म मिळतो नाही मिळत, आपण म्हणजे शरीर म्हणजे आपला मृत्यू झाला म्हणजे सगळंच संपलं. त्याच्यामधला जो आत्मा आहे तो चिरंतन आहे का काय त्याच्याबद्दल त्यांना माहितही नसतं, अज्ञानही असतं आणि त्याची त्यांना पडलेलेही नसते. म्हणजे हा आणि त्याच्या विरुद्ध आध्यात्मिक जे असतात की ज्यांनी कुठेतरी शास्त्र वाचलेले आहेत, कुठेतरी विश्वास आहे, कुठेतरी श्रद्धा आहे, मग त्यांच्या मनात काय विचार असतो की आत्मा हा चिरंतन आहे. जरी मग तो आत्म्याचं त्यांना ज्ञान, ज्यांनी अजून जास्त शास्त्र वाचलेले असतात त्यांना थोडंसं ज्ञान असतं की आपला जो आत्मा जो आहे तो चिरंतन कसा आहे, कारण तो कापला जाऊ शकत नाही, जाळवू शकत नाही, नष्ट होऊ शकत नाही, त्याला मारू शकत नाही. त्याच्यामुळे आणि त्यांना हे माहिती असतं की जरी आपला मृत्यू झाला तरी हे आपलं शरीर मरत आहे, पण आपला जो आत्मा जो आहे तो कुठेतरी परत दुसरीकडे जाऊन जन्म घेणार आहे. किंवा हे जे आध्यात्मिक दृष्टी जी असते किंवा ज्यांना थोडीशी श्रद्धा असते किंवा माहिती असते त्यांच्या मनात हा विचार असतो. भौतिक दृष्टीवाले कायमच गोंधळलेले असतात, चिंता असते त्यांची, कारण की समाधान नसतं. त्याच्यामुळे मला हे हवं ते हवं, त्यामुळे असं कुठली गोष्ट मिळाली तरी तो आनंद तो क्षणिक असतो, तो तेवढा 1 दिवसाचा 2 दिवसाचा असतो. परत तिसऱ्या दिवशी नवीन काहीतरी प्रलोभन मनात येतात, परत तेच सगळं सुरू होतं. त्यामुळे असे आनंदी नसतात. पण त्याच्या उलट जे आध्यात्मिक वाले दृष्टीवाले असतात किंवा थोडंसं त्याच्यात प्रगती झालेली असते त्यांना माहिती असतं की समाधान काय आहे, सुख काय आहे, आनंद काय आहे. त्याच्यामुळे ते बऱ्यापैकी शांत असतात असं इथे सांगायचा प्रयत्न केलेला आहे. पुढे भगवंत सांगता आहेत, ध्यायतो विषयान पुस संगते पुष्प जायते
संग संजायते काम, कामा क्रोध अभिजायते. हरे माताजी कृष्ण माताजी. वाचा वाचा. इंद्रिय विषयाचे चिंतन करताना मनुष्याची त्या विषयाची आसक्ती वाढत जाते आणि अशा आसक्तीतून काम उत्पन्न होते आणि कामापासूनच क्रोधाचा उद्भव होतो. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. आणि अजून पुढे म्हणत आहेत, क्रोधात भवती सम्मोह, सम्मोहात स्मृती विभ्रम, स्मृतिभ्रंशात बुद्धिनाशो, बुद्धिनाशात प्रणश्यती. माताजी वाचा. हरे कृष्ण. क्रोधापासून समोह निर्माण होतो आणि भ्रमित होते. जेव्हा स्मृती भ्रमित होते तेव्हा बुद्धिनाश होतो आणि बुद्धिनाश होतो तेव्हा मनुष्याचे पुन्हा भौतिक अंधक कृपात पतन होते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग आता इथे भगवंत काय सांगता आहेत की आपल्याला एखाद्या गोष्टीची आपल्याला जेव्हा आपण विचार करतो किंवा इंद्रिय विषय किंवा आपल्या समोर जी प्रलोभन येतात, एखादी वस्तू आपल्याला दिसते, आपल्याला ती पहिले दिसते, मग मनात विचार येतो की ती आपल्याला आवडते किंवा आपलं पटकन लक्ष जातं किंवा आपल्याला त्याचा वास येतो, काहीतरी आपण ऐकतो आणि मग त्याची इच्छा तयार होते आणि मग त्याची आसक्ती वाढते. आणि मग हेच आपण इथे दाखवलेलं आहे की एखादी इंद्रियाची वस्तू म्हणजे एखादी गोष्ट आपल्याला दिसलेली आहे, मग त्याच्यानंतर काय होतं, त्याची आपल्याला ती आवडू लागते किंवा त्याच्याबद्दलची आपली आसक्ती, आपली जी इच्छा आहे ती वाढू लागते आणि मग सतत त्याचा ध्यास की मला हे हवंच आहे, त्याबद्दलची जी इच्छा आहे ती तीव्र होते की हे मला पाहिजेच, हे कुठल्याही परिस्थितीत मला मिळालंच पाहिजे. आणि जर ते मिळालं तर ठीक आहे, नाही मिळालं तर असं राग असा येतो, क्रोध येतो, अन्नावर होतो की मला का नाही मिळत हे, मला हे मिळालंच पाहिजे. त्याच्यानंतर मग त्याच विचारांमध्ये असतो ना, त्यामुळे आजूबाजूला गोष्टी दिसत नाही, त्यामुळे तो भ्रम तयार होतो आपल्या बुद्धीमध्ये. आपल्याला योग्य अयोग्य असं काही दिसत नाही, मला ते बाय हुक और क्रूक मला मिळालं पाहिजे, त्या भ्रमामध्ये आपण राहतो. आणि मग पुढे काय होतं, मग ते कुठेतरी मग असं झाल्यामुळे आपली जी स्मृती असते, आपली जी बुद्धी जी असते, तिचा भ्रमनिरास होतो, बुद्धीचा नाश होतो आणि मग आपल्याकडनं अशी एखादी कृती घडते किंवा असं एखादं कृत्य घडलं जातं की त्याच्यामुळे आपलं अधःपतन होतं. आणि हेच भगवंत इथे सांगायचा प्रयत्न करत आहेत की आपल्याला एखाद्या विषयाचं आपण जेव्हा चिंतन करतो, इथे शेजारचे 2 चित्र आहेत, दोन्ही स्लाइड मध्ये आहेत बघा. तर हे तरुण मुलगा मुलगी आहे, त्यांना एकमेकांना बघतात, आकर्षण तयार होतं, त्यांना असं वाटतं की मला ही आवडते, तो म्हणतो मला तो आवडतो आणि मग कुठेतरी त्यांचं प्रेमविवाह होतं, लग्न होतं. लग्न झाल्यावर काय की त्या मुलाला त्या मुलीकडनं किंवा म्हणजे खूप इच्छा असतात की हिने असंच केलं पाहिजे, तसंच केलं पाहिजे आणि त्या मुलीलाही असं वाटतं की नाही याने असंच केलं पाहिजे, तसंच केलं पाहिजे. म्हणजे त्या मुलाकडनं त्या मुलीच्या खूप इच्छा आहेत आणि तो तसा वागत नाही, त्या मुलीकडनं त्या मुलाच्या खूप इच्छा आहेत, ती तसं वागत नाही. त्यामुळे काय होतं, दोघांमध्ये भांडणं होतात, राग अनावर होतो. मग त्याचं रागाचं कसं होतं की मग एकमेकांना ते दोष देऊ लागतात. राग इतका होतो की मग ते आपण म्हणतो की नाही की जो काही घरामध्ये जे हिंसा किंवा काय ते असं जे होतं की जे व्हायलन्स तयार होतं घरामध्ये, की त्या अशा गोष्टी घडतात, म्हणजे ज्या घडू नये त्या गोष्टी घडल्या जातात. कारण काय, तर आपण त्या आपण त्या ज्या वेगळा विचार केलेला असतो, म्हणजे त्या मुलीच्या मनाचा त्या मुलाने विचार केला नाही का त्या मुलाच्या मनाचा त्या मुलीने विचार केला नाही. त्यांनी फक्त ती आवडली म्हणजे त्या बाह्य दिसण्यावर गेले आणि मग पुढे काय झालं की मग ती वासना, ती आसक्ती वाढत गेली आणि मग ते आहे तसं मिळालं नाही, मग तो क्रोध झाला, मग भ्रम झालं, मग ते काय बुद्धिनाश झाला आणि मग ते एक दोघांची काय म्हणतात ते वागणूक पण नंतर बदलली आणि मग एकमेकांना दोष देणं वगैरे सगळं. म्हणजे हे जे सगळं काय आहे ते उदाहरण होतं अर्थात, पण म्हणजे जनरली कुठल्याही गोष्टीमध्ये की असं हे होतं आणि आपल्या बुद्धीचा नाश कसा होतो, आपलं अधःपतन कसं होतं. कारण का, तर त्या आपण त्या प्रलोभनांना भुललेलो आहोत किंवा त्या आसक्तींच्या आपण आहारी गेलेलो आहोत आणि म्हणून भगवंत सांगतात की आपलं जीवन हे अनासक्त असलं पाहिजे. आणि म्हणून त्यांनी अनासक्त कसं असलं पाहिजे ते इथे भगवंत सांगता आहेत. माताजी वाचा. हरे कृष्ण. पण आसक्ती आणि अनासक्ती यापासून मुक्त असणारा आणि स्वातंत्र्याच्या
नियामक तत्वानुसार इंद्रियांना नियंत्रित करण्यामध्ये समर्थ असणारा मनुष्य भगवंताची पूर्ण कृपा प्राप्त करू शकतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग इथे भगवंत सांगत आहेत की जो ह्या आसक्ती अनासक्तीपासून मुक्त आहे, की आसक्ती नाही, कुठल्याही विषयाबद्दल प्रलोभन नाही तर सगळ्याच गोष्टी सुटतात ना, सगळेच प्रश्न सुटतात. त्यामुळे मग तो त्याच्या विचारांनी तो असा स्वतंत्र असतो की माझ्या मनाला वाटेल ते मी करणार, उगाच मी ह्या प्रलोभनांना बळी पडणार नाही. आपल्या 24/7 आपल्या ज्या डोळ्यासमोर वेगवेगळी प्रलोभनं असतात आणि त्याच्यामुळे वेगवेगळ्या इच्छा तयार होतात. त्याच्यामुळे आपल्या मनामध्ये सतत विचार असतात, अरे मला हे मिळालं पाहिजे, ते मिळालं पाहिजे. पण जेव्हा हे आसक्तीच नाही, आपण जेव्हा अनासक्त होतो, त्याच्यामुळे समोर काही येऊ दे, समोर काही दिसू दे, सोनं माणिक हिरं मोती काहीही दिसू दे, ते त्याच्याबद्दलची इच्छा जर आपली आपण म्हणजे अनासक्त झालो तर आपण आपली बुद्धी स्थिर असते, तेव्हा आपल्याला ते प्रलोभन नसतं आणि आपण आपला विचार करू शकतो की मला हवंय नको आहे. म्हणजे माझा असा जो माझी जी निर्णायक क्षमता जी आहे ती मी 100% देऊ शकतो. का? तर कारण मी कुठल्याही गोष्टीला बळी पडत नाहीये, कुठल्याही मोहाला बळी पडत नाही आहे. आणि असा जो कोणी असतो, जो क्रिस्टल क्लिअर असतो आपल्या विचारांमध्ये किंवा काय, तर असा जो कोणी असतो, जो अनासक्त असतो, तो माझा योग्य असा भक्त असतो किंवा तो कुठल्या भगवंताची प्राप्ती खूप सहजपणे करू शकतो. आणि अशी ही स्थिताधर मुनींची लक्षणं आहेत. आणि मग आज आपण दुसऱ्या अध्यायात काय पाहिलं? दुसरा अध्याय काय आहे? गीतेचा सार. याच्यामध्ये भगवंतांनी सगळ्यात छोट्या छोट्या म्हणजे पॉइंटर्स मांडलेले आहेत की आनंद नाही किंवा करुणा. मग करुणेमध्ये काय, तर भगवंतांनी सांगितलं आपण शरीर नाही, आपण आत्मा आहोत, हा एक मुद्दा मांडला. त्याच्यानंतर आनंद नाही, मग स्वर्ग किंवा राज्य, मग हा एक म्हणजे कर्मकांड काय आहे, तर कर्मकांड हा एक मुद्दा मांडला. पहिले ज्ञान काय आहे हा मुद्दा मांडला, त्याच्यानंतर कर्मकांड काय आहे हा मुद्दा मांडला, की म्हणजे तुला तुझं कर्म कसं निवडलं पाहिजे, की तू कसं केलं पाहिजे, तर ते कसं निवडायचं, तर हा एक मुद्दा मांडला. त्याच्यानंतर पापी प्रतिक्रिया म्हणजे भक्ती करणं हे पाप नाही किंवा भगवंताला शरण जाणं हे पाप नाही आणि भगवंताला स्मरून कुठलं कार्य करणं हे पाप नाही, हा बुद्धियोग आहे. आणि त्यामुळे भगवंत सांगत आहेत की त्यांनी बुद्धियोग हा एक मुद्दा मांडला. मग असमंजस्य म्हणजे तू दृढ निश्चयाने भगवंताची सेवा कर आणि भगवंताला शरण जा आणि मग पुढे तू निर्णय घे. त्याच्यानंतर स्थिताधीर मुनी कसे असतात, तर त्यांची लक्षणं काय असतात, तर त्यांची बुद्धी कशी स्थिर असते आणि ते स्थिर असते म्हणून ते समाधानी असतात. त्यांची चेतना दिव्य असते, शुद्ध असते. आणि उद्याच्या आपल्याला अध्यायात बघायचं आहे पारिवारिक परंपरा नष्ट होतील तेव्हा काय होतं. म्हणजे हे आज आपल्याला फक्त मुद्दे मांडलेले आहेत आणि ह्या सगळ्या मुद्द्यांचं एक एक विश्लेषण आपल्याला पुढच्या अध्यायांमध्ये, त्या पुढच्या एक अध्यायामध्ये हे आपल्याला असं छान पद्धतीने भगवंतांनी खूप विस्तृतपणे मांडलेलं आहे. तर इथेच आपला आजचा अध्याय संपतो आहे. सगळ्यांना हरे कृष्णा. हरे कृष्ण. हरे कृष्ण.